2 वर्साच्या कोविड काळा उपरांत मुंबईत परत एकदा चवथीची तयारी नेटान सुरू जाल्या। मुंबईतल्या मूर्तीकारांनी आता पहिली प्रमाण गणपतीच्यो मोठ्यो मूर्त्यो घडोवपाक सुरवात केल्या। मुंबईच्या ह्या फामाद आशिल्ल्या गणपतीच्या चित्रशाळेत तयारी कशा पद्धतीन चालू आसा याविषयी गोमंतक टीव्हीचो खासा रिपोर्ट। सेटाचं काम हांगासर चालू आसा, कशा तरेन हो सेटअप चालू आसा, हो देखावो त्या गणपती खातीर त्याच्या सभोवतालचो जो देखावो आसतलो तो तेजें काम जोरान नेटान चालू आसा। तर ह्या देखावान ह्या सेटान हो गणेश गल्लीचो गणपती बसतलो जो 22 फुटाचो म्हणजे सगळ्यात व्हडलो मानाचो गणपती आसा हांगा गणेश गल्ली। तर तेजें काम तुमी पळोवपाक शकता, थर्माकोलाचें त्याच बरोबर बाकीचे इतर POP काम म्हणा किंवा फायबराचें काम, कळस तेंच्यांनी व्हडलो उबारलेलो आसा, सायडीक एक देवूळ कशें केल्लेलें आसा। तर हे जे कलाकार आसा ते खूब सद्या फाल्यां परवा रोखडीच आतां चवथ तेंकतली आनी तेज्या खातीर हे काम जे आसा ते नेटान चालू आसा, तेंचो उत्साह एक तरेचो दिसून येता। आनी पळया कशा नेटान हेंचें काम हे चालू आसा। स्प्रे पेंटींग सद्या हे आर्टिस्ट तयार करतात। अशे 2 कळस केल्लेले आसा, त्याच बरोबर हो सेटअप मंदिराचो कसो तेंच्यांनी केल्लेलो आसा। आनी हांगाच जो आसा तो गणेश गल्लीचो जो राजा आसा 22 फुटाचो तो ह्या भव्य दिव्य जे सेट उबारता तितून हो बसतलो आनी एक आकर्शक असो गणपती तो जेन्ना तयार जातलो तेन्ना दिसतलो। तुमकां सांगता रेशमाताई हे विजय खातू जे मुंबयचे सगळ्यात ज्येष्ठ मूर्तिकार आनी फामाद मूर्तिकार, जे मुंबयन तेज्या सारको आनी मूर्तिकार नासलो, आतां ते सद्या ना। त्याच्या नंतर जो कारभार हो गणपतीच्या कार्यशाळेचो सांबाळटा ते म्हणजे त्यांची चली, त्यांची धूव रेशमा खातू। गौरीशला मी खूप आधीपासून बघितलेलं आहे कारखान्यामध्ये। माझ्या वडिलांसोबत म्हणजे विजय खातूंसोबत त्याने कारखान्यामध्ये काम केले। चिंतामणीची वीणासुद्धा त्यांनी बनवलेली आहे आणि बऱ्याच प्रकारचे म्हणजे आर्टिस्टिक वर्क त्याने केलेलं आहे। आता सध्या एकंदरीत तुमच्याकडे मोठमोठे मानाचे गणपती आले, चंदनवाडीचा गणपती म्हणा, खेतवाडीचा आणि सगळ्यात मोठा नावाजलेला आणि जो गाजणारा मुंबईचा जो गणपती आहे तो म्हणजे चिंचपोकीचा चिंतामणी। तुमकां खबर आसचेना गोंयकारांनो, चिंचपोकीचो चिंतामणी हो सगळ्यात बॉम्बेचो गाजपीक जो गणपती हा ते रेशमा खातू करता। तर विचारूया त्याचा एक्सपिरियन्स किती आहे तो। आता 2 वर्षानंतर आपल्याला पुन्हा एकदा उत्सव साजरा करायला मिळतोय। तर आमची प्रचंड धावपळ होते आहे, टाईम लिमिट भरपूर कमी आहे। चंदनवाडी, चिंतामणी, कुलाब्याचा लाडका आहे, ग्रँड रोडचा महागणपती आहे, खेतवाडीचा विघ्नहर्ता, धारावीचा गजवक्र, तसेच लोअर परेलचा लाडका, कोलबाट लेन। तर हे काही वसईचा महाराजा वगैरे हे काही ठराविक मूर्त्या आहेत ज्या माझ्या वडिलांच्या खूप जवळ होत्या। ही मंडळं खूप माझ्या वडिलांच्या जवळ होती। तर अशा मंडळांच्या मूर्त्या ज्या आहेत त्या मी स्वीकारलेल्या आहेत आणि वेळ हातामध्ये आमच्या खूप कमी आहे। यंदा कारागीर पण खूप इंडस्ट्रीजमध्ये गेलेले आहेत, पण त्यातून सुद्धा आम्हाला हा उत्सव उत्साहाने करायचा आहे 2 वर्षानंतर। तर इश्टानो एक गजाल सांगपाची उरली ती म्हणजे 2015 साली 5 वर्सां पयलीं जेन्ना बॉम्बे आसलो तेन्ना ते जो मानाचो गणपती आसा चिंचपोकीचो चिंतामणी त्याच्या हातांतली विणा हांवें केल्ली। रेशमाताईक हांसूंक येता कित्याक हांव कोंकणी उलयतां म्हणून, कित्याक भाशा खूब वेगळी दिसता। पूण चिंचपोकीचो चिंतामणी ह्या गणपती गोंयांत चडशा लोकांक खबर आसना, पूण हो लोकमान्य टिळकान स्थापन केल्लो 1920 वर्सा स्थापन केल्लो, जेका आतां 100 वर्सां पुराय जाल्ली आसा। त्याच गणपती कडेन नवस करून मागीर लालबागचो राजा स्थापन केलो। काही ट्रेंड जे आहेत बऱ्याच वर्षापासून चालू आहेत ते आपण चिंतामणीपासून नव्याने सुरू करत आहे। तर त्या संकल्पनेप्रमाणे एक नवीन ट्रेंड आपण 2022 पासून चिंतामणीपासून सुरुवात केलेला आहे, त्या म्हणजे बिना प्रभावळ गणपती। नक्कीच, म्हणजे दरवर्षी चिंतामणीसाठी काहीतरी वेगळेपणा केला जात असतो आणि यावर्षी विदाऊट प्रभावळ चिंतामणी। आणि मला वाटतं चिंतामणी प्रभावळमुळेच त्या वर्षी फेमस झाला होता। ती उंदराची ही होती प्रभावळ, त्यानंतर दुसऱ्या वर्षी तो विण्याच्या वरती झाला। प्रभावळ हा फक्त एक विषय असू शकतो, एक जोड असू शकते गणपती उठावदार दिसण्यासाठी।